नमस्कार, निर्मल चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवू आळूच्या वड्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आयकॉन बेल वाजवायला विसरू नका. सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे लागत नाही. प्लीज आयकॉन बेल वाजवून मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स टाकू शकता. ते लागणारं साहित्य: इडलीचं बॅटर घेतलेलं आपण. जसं इडलीला थिक ठेवतो तेवढंच आपण ते ठीक ठेवायचं आहे, घट्ट अगदी. हे बघा, ह्या प्रकारात. जिरं घेतलेलं आहे 2 टीस्पून. ओवा घेतलेला आहे 2 टीस्पून. ओवा म्हणजे अजवाईन. 2 मिरच्या, हिरव्या मिरच्या कट करून घेतलेले आहेत बारीक. आणि आळूचे पानं, हे हिरवे पानं आहेत. काहींना असे निळसर आपले देठ असतात, हे हिरवे देठ आहेत. हे माझ्या परसबागेतील पानं आहेत. हे मी छान धुवून घेतलेले, पुसून घेतलेले. आता चला तर आपण याची तयारी करून घेऊया. हे जे पानाचे शिरा असतात ते असे आपण सुरीने काढून घेणार आहोत. हे जरा सावकाश करायचं आहे, कट करायचं काम, जेणेकरून ते पान फाटायलाही नको आहे आणि आपली शिराही कट व्हायला पाहिजे. अशा प्रकारे काढले तर पटकन निघते. हे बघा, अशा छान शिरा आपल्या निघून जातात. हे अगदी ताजे परसबागेतील असल्यामुळे अगदी ताजे पान आहेत. आता आपण हे बॅटर तयार करून घेऊया. त्याच्या बॅटरमध्ये मी 2 टीस्पून जे आपण जिरं काढून घेतलेलं आहे ते घालते. बऱ्याच वेळा काहींना हरभऱ्याची डाळ चालत नाही, त्या पिठामुळे आलूवड्या खाता येत नाही. त्यासाठी आपण ही नवीन डिश तयार केलेली आहे. मी माझ्या घरी करून बघितली, माझ्या मिस्टरांना, मुलांना खूप आवडली. ओवा घेतलेला आहे 2 टेबलस्पून. हिरवी मिरची घेतलेली 2 कट करून छान बारीक. आता चवीनुसार मीठ घालून घेत आहोत. कधी कधी आपण इडली करताना काही वेळेला बॅटर उडून जातं, तर 1 ते 2 दिवसाचं बॅटर असलं तरी याला चालू शकतं. ताजं असलं तर जास्तच चांगलं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान त्याला एका डायरेक्शनने फेटायचं आहे. मीठ घातल्यामुळे ते थोडं फ्लफी होतं. व्हेजिटेरियन लोकांसाठी ही फिश एकदम नॉनव्हेजची डिश तयार होते. फिशची जशी टेस्ट असते तशी याची तांदूळ असल्यामुळे आणि उडदाची डाळ असल्यामुळे तशीच टेस्ट लागते. आता आपण बॅटर तयार केलेलं आहे. मध्ये तुम्ही तिखट जास्त खात असाल तर एखाद दुसरी मिरची तुम्ही वाढवू शकता आपल्या चवीनुसार. आता आपले पानं कट करून झालेले आहेत. याच्यावर आपण हे छान बॅटर लावून घेऊ. चवीला खूप छान लागतात. त्या तुम्ही तळूनही घेऊ शकतात किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात. बऱ्याच जणांना हरभऱ्याच्या डाळीचा आवड असते, परंतु त्रास होत असल्यामुळे खाता येत नाही. अशा वेळेस आळूचे पानं आणि पौष्टिक पण असतात, ते खायचे असतात, ते आपण हे ऑप्शन खूप छान आहे. असे शेवटपर्यंत लावून घ्यायचं आहे. थोडा जाडसर थर लावायचा आहे, जेणेकरून त्याची टेस्ट छान येईल. त्याच्यावरच आपण दुसरं पान घालणार आहोत. काही जण हे पान उलटसुलटसुद्धा ठेवतात, पण तसं केल्याने त्या वड्या कट करताना थोडा त्रास होतो. त्यामुळे आपण असे एकसारखेच ठेवायचे. पण छान पसरवून घ्यायचं आहे. थोडं कडा राहू द्यायचे दूर, जेणेकरून ते आपण जेव्हा फोल्ड करू तेव्हा ते पसरतं. नाश्त्याला खूप छान आहे. बाहेरगावला जायचं असेल प्रवासात, तेव्हा ह्या वड्या तुम्ही नेऊ शकतात. बॅटर घरात असेल तर आपल्याला आयत्या वेळेस मुलांना केव्हाही करून देता येते, किंवा ह्या वड्या करून ठेवल्या तरी चालू शकतात.
आयत्या वेळेला शालू फ्राय करून द्यायच्या मुलांना, किंवा आपणही खाऊ शकतो. तर हे तिसरं पान घालून घेत आहोत आपण. असं तुम्ही 5 पानांपर्यंत थर करू शकता. नेहमी इडली, आप्पे, डोसे खाऊन मुलं कंटाळतात काही वेळेला. त्यावेळेस आपण असे जरा वेगळे प्रकारात मुलांना खाऊ घातलं तर चालू शकतं आणि ते आवडीने खातातसुद्धा. आपली सर्व तयारी झालेली असेल तर अगदी कमी वेळामध्ये ही आळूवड्या आपल्या तयार होतात. आणि मुलं येता जातासुद्धा खातात ते करून ठेवलं तर. आता आपण 3 पानांना लावून घेतलेलं आहे. हे फोल्ड करताना ही बाजू आधी छोटी फोल्ड करायची, जेणेकरून बॅटर बाहेर येणार नाही. दुसरी बाजू फोल्ड करायची, त्याच्यानंतर सावकाश ही बाजू फोल्ड करायची. जेणेकरून ते बाहेर बॅटर आपलं येणार नाही. सावकाश अगदी त्याला रोल करायचं. हे बघा असा छान कडक रोल तयार होतो. आपण स्टीमर ठेवलेलं आहे त्या वाफवून घेण्यासाठी. तुम्ही स्टीमरमध्ये किंवा इडली पात्रामध्ये सुद्धा वाफवू शकता. आता अलगद हाताने त्यात आपण स्टीम करायला ठेवायचं आहे. आता आपण वड्यांना 10 मिनटासाठी स्टीम करून घेऊया. मिनटं झालेले आहेत. हे बघा आपल्या छान आता स्टीम झालेले आहेत. त्या रंग बदलतो त्या पानाचा, म्हणजे समजायचं की आपल्या छान स्टीम झालेलं आहे. आणि इडलीचं बॅटरी आपलं छान शिजलेलं आहे. आता याला गार होतं. स्टीम करून झालेले आहेत आपल्या आळूची पानं. आता आपण त्यांना काढून घेऊया. हे बघा असे छान अलगद निघतात. तुम्ही सेपरेट पानसुद्धा लावू शकतात किंवा असे एक 3 पानंसुद्धा एकत्र करू शकतात. आता यांना आपण पीसमध्ये कट करून घेऊ, जेणेकरून ते छान क्रंची होती. छोट्या छोट्या पीसमध्ये आपण कट करून अशी थोडी मीडियमच कट करायची, जेणेकरून ते फ्राय करायला आपल्याला सोपं पडेल. हे छान पीसेस तयार होतात त्याचे. आपण यांना आता शालो फ्राय करून घेऊ. तवा छान गरम करून घेतलेला आहे. तुम्ही फ्राय पॅनमध्येही करू शकतात किंवा तव्यावर करू शकतात शालो फ्राय. हे बघा छान लेअर पडलेले आहेत. हे छोटे छोटे आपण एका बाजूला करून घेऊया. आता आपण दुसऱ्या बाजूला हे बघा छान कलर आलेला आहे त्याला आणि क्रंची पण झालेलं आहे. तांदूळाचं पीठ असल्यामुळे ते छान क्रंची होतात. दिसतात ना फिशसारखे, चवीलासुद्धा छान लागतात. फिशसारखेच तुम्ही एक वेळा अवश्य करून बघा. आता दुसऱ्या बाजूला आपण करून घेणार आहोत. हे बघा दोन्ही बाजूने या छान क्रंची आणि गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता याच्यावर आपण तीळ घालून घेणार आहोत. त्याच्याने त्याचा क्रंचीनेस अजून वाढेल आणि खूप छान लागतात पण आणि दिसतात सुद्धा. आता या खाण्यासाठी तयार आहे. आता आपण यांना सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या
आळूवड्या तयार आहेत. हे आपण सॉसबरोबर किंवा चटणीसोबत खाऊ शकतो. एन्जॉय करा.